पाऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। सिंधुदुर्ग कोल्हापूरला जोडणारा मुख्य गगनबावडा घाट रस्त्याच्या नूतनीकरणाबाबत आमदार वैभव नाईक यांनी अधिवेशनात प्रश्न विचारला होता। पावसाच्या अगोदर रस्ता पूर्ण करण्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी विधानसभा सभागृहात आश्वासन दिलंय। पाहूया। ठीक आहे, वैभव नाईकची देतो। ज्याप्रमाणे रत्नागिरीला आंबा घाट या ठिकाणी जोडतो, रत्नागिरी आणि कोल्हापूर, निकम साहेब देतो। त्याचप्रमाणे बसा। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गगनबावडा घाट हा या ठिकाणी महत्वाचा घाट आहे आणि या घाटामध्ये गेल्या पावसामध्ये अनेक दिवस वाहतूक बंद होती। माननीय मंत्री महोदयांनी त्यासाठी निधी सुद्धा या ठिकाणी मंजूर केलाय, परंतु प्रत्यक्ष अजून टेंडर निघालं नाही, कामाला सुरुवात नाही आणि आता 2-3 महिने फक्त राहिलेले आहेत आणि त्यामुळे हे काम कधी सुरू होईल आणि कधी पूर्ण होईल आणि पावसामध्ये हा घाट पूर्णपणे चालू राहील का या संदर्भात मंत्री महोदयांनी उत्तर द्यावे। या संदर्भात आपणाला माहित आहे की त्या संदर्भातली निधी उपलब्ध करून देण्याची करण्यात आलेला आहे। टेंडर प्रोसेसिंग आणि या सगळ्या प्रक्रिया आता लवकरच पूर्ण होतील आणि पावसाच्या अगोदर तो पूर्ण करण्यासाठी पूर्ण शर्तीचे प्रयत्न केले जातील। एकदम पॉइंटेड निकम साहेब, एकदम कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।